शुभ सकाळ मित्रांनो, बघा हे आपले कांदे. मी आता मोटर चालू केली आहे. मोटर चालू करून उळे भरतोय. हे बघा आपला उळे, हे उळे भरतोय. आणि हे आपला शेवगा आहे. हे बघा आपला शेवगा. हा शेवगा आहे आपला. हे कांदे आहे. आणि मित्रांनो, मला एक सांगू इच्छितो की असेल तेवढा एक पीक लावू नये शेतीत, 2-3 पिकं पाहिजेस. म्हणजे एकामध्ये फेल गेलो तर दुसरं येऊ शकतं व असं. बघा शेवगा कसा आहे, लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा आपला शेततळाव आहे मित्रांनो. बघा शेततळे 5 फूट खाली ठेवला आहे पावसामुळे. हे आमचे घर आहे इथं. हे बघा, हे माझं घर. हे बघा इथून सर्व तुम्हाला दिसेल. हे मी 600 झाड लावलं आहे शेवग्याचं आणि 3रं वर्ष आहे माझं शेवग्याचं. पहिल्या वर्षी मी खर्च करून फेल गेलो होतो. मागच्या वर्षी 2-2.5 लाखाचा विकला होता 600 बुडमध्ये. आणि यंदाची सुरुवात चालू आहे. हे बघा कसा आहे शेवगा. कमेंट करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा कसा शेवगा आहे, काय आहे. हे भगवाचं रोप टाकलं आहे आपण, उन्हाळी कांद्याचं. लालचं रोप खराब झालं आहे, त्यामुळे लालचं रोप शिल्लक उरलं नाही मित्रांनो. जेवढं होतं तेवढं टाकलं गेलं. मग दुसरा पर्याय नव्हता, त्यामुळे आता डायरेक्ट भगवं टाकून दिलं आपण उन्हाळी कांद्याचं. चला मग मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.